असा थांब. अरे नक्की झाला काय ता तरी सांग. अरे वाय सिक्रेट असा थांब बरे. तुमची रोजची नाटका रे जोक जाऊचा असा हो इलय मिया आम्ही दोघं येतो तुम्ही चला पुढे. काय ह्या तुमचा रोजचा नाटक आहे का? चला. अरे झाला का इतके अर्जंटली थांबायला तुला एक सांगू होता काय झाला का याचा कृतिका खयचा रे याचा पहिल्याचा कृतिका काय सांगतो मला भारी दिसता आता. ती आम्हाला घाबरो तुझा मेला वेळ तुझ्या जवळ मला रागावतंय हे का रे. तुझा रोजचाच मेले. अरे रोजचा काय म्हणजे झाला काय अरे आता का माका तर मला खूप आवडतं. काय सांगतोय काय मेल्या इतक्या आवडता भारी म्हणे मेल्या. अरे मेले त्याचा एक प्रॉब्लेम होता. कसलो रे प्रॉब्लेम. अरे त्याचा नंबरही नाही माझ्याकडे आणि माहिती नाही. अरे मी असताना ती काय का बियाते मी बघतोय ना काय ता बरं म्हणे. का म्हणा दे हा. पोटात मेला आता कावळे आरडाग लागली. मी काय म्हणतो या जेव जात ती आपण जाता घरा का चल ए, थांब असं माझ्याच घराकडे चल म्हणे. काय सांगतो हा दोघे जाऊया चल. सांगते तर आपला चल मला काम करा. हो या काय काळजी करू नको मी करतोय माझा. तुला काय वाटतं अंक्या माझ्या लाल मारताला? अरे भियात आहे का मेल्या तू पटकाला बघ 100 वर्ष आयुष्य मरे बघ मरे ता चढूसून येता असा दिसता. अरे काय झाला? बघ कृतिका तुका मला आधीच सांगलेलं का माझ्या लाईन मारू ना. अरे लाईन खायची मेल्या तीन तुका स्माइल देऊन गेला आता काय सांगते का? मग चल मेल्या अरे आधी काय पण सांगू नको. काय पण का तुझ्या मला काय मार पडतो काय अरे गावने सांगलं अरे तिने तुका स्माइल दिली अरे थांब तर ये मेल्या अरे तिने तुका काय गो कृतिका कॉलेज जातोय मी पण थेच चाललोय. सोडू का तुका? तुका काय करूचा नसत्या चौकशा पांडग्या या काय तुका शोभना नाही हा. एकटी पोरगी बघून छेड काढतस थांब तुझ्या बापाशीकच सांगतो. पांडग्या वाईस थांब मरे. काय गो काय झाला काय म्हणतोय? माका वाईस एसटी चुकली हा. कॉलेजात सोडतस काय? माका वाज काम होता तर जाऊन द्या तुका सोडते. नाक्यावर भेटताला आता अरे नको काय नको चल रे मी असताना भियात आहे का चल रे हो तो बघ पांडू येता आजकाल तुमचं काय खरं दिसणार नाही. गप्राव गो स्वतःला आमसूनच बघून मेलो पळा. तो बघिलो काय रे पांड्या हाय काय काय नाही गो वेंगुर्ल्याच्या बाजारात जातोय. तू कसा असस बरा असस मा? वय वय मी बरं असं आहे. काय चाललंस? कॉकटेल खावतोय तू येतोय? नाही रे नाही मग काम असा आईने घरात बोलवला. माझ्याकडे सवड असा पांडग्या मी इले तर चलत ना. जा जा मी जातोय घरात.
सागर सारीचं हॉटेल मस्त आहे ना. आणि विंगूरला बंद आमचा बघ कसा बघ एकदम झक्काच. आणि हवा पण मस्त लागली ना मस्त. एकदम कडक ना. आणि आमचे ते उडी बघ कशी होत झक्काच. एक विचारू, या सगळ्या सांगू खय बोलायलं? तसा नाही गो, कॉकटेल खावचा असा मा मित्रा. दोन कॉकटेल. हा मी काय म्हणतोय, तुका पांडू किती बोलतात रे? माका मग कोणाक माका? हो माझ्या आजाचं नाव असा पांडुरंग म्हणून माका नाव ठेवला पांडगे. अच्छा म्हणून माका पांडगो म्हणतो. असं माझं काय? नाव खरं असा अक्षय. बरं नाव मेलं तसं तुला, अक्षय. मग अक्षय काय बोला हो. चलात ना. चला चला. कसा वाटला कॉकटेल? विषयच नाही, भारी होता. निघूया ना. नाही ना थांब, या घे. काय असा खोलू नको, घराकडे थांब. स्पेशल आहे. चल निघूया. रडे असे का आला? मग काम करते मेले आडे. अरे आता ऐकले तेव्हा दिलंय मा. तरी बांधते काय म्हणतो? अरे बॉम्बला माहिती आहे झाला काय तुका? बॉम्बला जाताला का? अरे मला घराडे गेले ना तेव्हा तुझ्या औषध विचारलं, औषध तयार आहे म्हणा. ती तरी बांधा गेलं. तरी बांधा गेलो आयुष्यात मला तरी बांधलं. तरी बांधून गेलं बायको हो बांधता माहिती. अरे काल भेटाक गेले त्याचा काय झाला? कृतिका प्रपोज मारलंय मा. नाही रे मेल्या. दोघा बसून राहिलो आणि कंटाळ ना घरा गेलो आम्ही. मेलाच वरान तू. अरे बरं आठवला. अरे कृतिकांना चिठ्ठी दिली आणि मला सांगितलं घराकडे जाऊन वाच. अरे काय लिहिला त्या चिठ्ठीत? अरे तुका सांगू विचार नातात ना चिठ्ठी वाचू विसरले रे. शिरा पडली तुझ्या तोंडार माहीस आहे. चिठ्ठी दिली आणि ती ठेवलंय खाय ती या. हो बाई लगान. अरे मेले ना चिठ्ठी मेल्या तिच्यात रवली. राऊस ना कपडे घेऊन हॉर गेली असा. फटके दुखणा पडली. आता माका आधी जाऊ आधी घराकडे चिठ्ठी घेऊन येतोय. अरे कृतिका चिठ्ठी दे ती घेऊन येतोय पहिली. अरे तू पुढे चल, मी येते हा मागणं. अरे गावली चिठ्ठी तुका? अरे गावली ही बघ. नशीब औषध ना कपडे धुवून हॉर नाही. नशीब तुझा, नाही तर मला अरे गावतलीच गेली नसती ही बघ. अरे काय लिहिलं आता वाचलं? अरे कृतिका माका ना उद्या भेटाक बोलायले. खडे रे. अरे लावडच कडे. काय सांगत कधी? अरे उद्या उद्या नक्की उद्या बोलले मा. नाही तर तू बघ. वाचलंय मा. तू बघ नाही तर. अरे याच्यात काय लिहिलं तर वाचलंय नीट मेल्या. हा. ती तुका काल चिठ्ठी दिली मा. ते नाही टोचले माझी. अरे पण तुका काल चिठ्ठी दिल्यान मा. हो. अरे त्यांनी लिहिल्यान उद्या म्हणजे आज. त्यांनी काल दिल्यान उद्या सांगतोय म्हणजे काय? आज आज भेटाक सांगल्यान तुका. अरे आज? मग जा धर चिठ्ठी घेऊन जा बेगीन. जातोय मी. धावून जा नाही तर मेल्या. होय रे, जातोय. माझं उभ्या राहायचं नाही बेगीन धावून नशीब जा. चांगले म्हणून बरं आली. जा. नाहीतर मी नाही. रोग लागलाया, रोग लागलाया, मला बी फिरमाचा रोग लागलाया, तुझ्या ग फिरमाचा रोग लागलाया, मन माग गुंतलया, तुझ्या रंगलया, माझच मला बी समजना तुमजना रोग लागलाया, रोग लागलाया, हे मला बी फिरमाचा रोग लागलाया, तुझ्या ग फिरमाचा रोग लागलाया, रोग लागलाया, रोग लागलाया. आठवणीन तुझ्या ग सजनी
आठवणीन तुझ्या ग सजनी झालो खायाळ खायाळ मी ग काळ जात रुतला निकाटा काळ जात रुतला निकाटा चिंब फिरमात नहालो धावान धावान जीव वरती येलो असा. अरे पण मी धावते का? अरे माझ्याकडे तर गाडी असा झोऊ बाईक लागवणार. मेलो रवलो खय अजून कसं येलो नाही. कृतिका आय लव्ह यू. या काय मेल्या मॅड झालंस काय? पांडग्या तुझ्याकडून अपेक्षा नव्हती अशी. मी तुका माझा चांगलो मित्र समजले होते. या काय केलंस? माका काय समजलंस तू? अरे मेला किती वेळ राहिलं. त्या काय अय्या किती भारी असत रे. माझी आवडती असत. कोणासाठी आणलं? माझ्यासाठी. नाही नाही नाही, तुझ्यासाठी ना अंकेचा बड्डे असा ना त्याच्यासाठी आणलं. होय काय? मग हे किती आईलं? जा त्याच्याकडेच. आता कसं सांगूया भावटात? कसं आहे का कळणार नाही. सांगून टाकू काय? डायरेक्टच सांगते. बरं मग मी जातोय. थांब बरे ऐक तरी पांडग्या तुका काहीतरी सांगूचा. पांडग्या आय लव्ह यू. काय गो? विसरलंस कॅज्युअल मालवणीवाले. हा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अँड डोंट फॉरगेट टू प्रेस द बेल आयकन. हा ताच ताच. इंग्लिश बोलू शिक मला. आपला मालवणी माणसाचा मालवणी हक्काचा यूट्यूब चॅनल ह्याला शेअर करायला आपल्या पाहुण्या रावण्यांना विसरू नका. अरे वासिक आता सत्यानाच लागतो. माका माहिती एकदा स्माइल तोबड्या रिली का मग सत्याना चल ते धावता खरे दिवशीच जातो. हसतोय का तू? अरे सिरियस मध्ये घेऊ आहे तू. पत्ती भरी एक मोठा श्वास घे. अर्जंट बोल वाय अर्जंट बोलाचा वाय दर्जन असा असा म्हणजे थांबा, बोलू. तू सारखी गाडी धरा गाडी नाही पडत तू काय काय हो ते ऍक्शन त्याच्यात दाखव. गप्पा तुमच्यावर आणि खरी चल लवकर खैला हात नाही संपल. अरे माका वेळ येतात तो नाही मी हसायचे पत्ते
असं रो खडे इलय बडे राहू तुका काय करूची आहेत नसत्या चौकशा? एक मिनिट सॉरी काय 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 बोलायचं होतं? बरोबर बोलले असं का आजकाल तुमचं काय खरं दिसणार नाही. गप्र ग, तो मेलेला आमसून बघूनच पळाता. तो बघ इला तो बघ इलो